ब्रॉकली करण्यासाठी मी ब्रॉकली घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे आणि शिजायला ठेवणार आहे मी आता याला झाकण ठेवून थोडंसं शिजून घ्यायचं आहे। थोडंसं एक छोट्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, त्याला पण बारीक करणार आहे मी। त्याला पण चिरून घेते। सिंपल पद्धतीने मी ब्रॉकली करणार आहे। थोडेसे वाटाणे घेतले मी, याच्यात तेल टाकणार आहे आता कढईमध्ये। त्याच्यात कांदा टाकते, थोडीशी मिरची टाकणार आहे याच्यात, मिरची टाकल्यानंतर लसूण टाकणार आहे थोडासा, कोथिंबीर, कढीपत्ता, थोडेसे मोहरी आणि जिरं थोडंसं मस्त करून घेते। कोथिंबीर, हळद, थोडं लाल तिखट, थोडासा मसाला, मटारीचे सोले टाकले आणि ब्रॉकली टाकते। फिरून घ्यायचा, आणि थोडा वेळ कमी पावर करून झाकून ठेवायचं। चला तर बघू आपण आपली भाजी शिजली का नाही ते। बघा मस्त कलर आलेला आहे आणि शिजलेली पण आहे, बघू शकता। बघा छान दिसते। तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा। स्वस्त खा आणि मस्त रहा।